तुम्ही पर आराम नव्हे. हाव आराम म्हणा रे. असेच पडे येते. तुमका गोतच मग काल का संपुरादल्ले म्हणून. हे विषय खासका की रोडका की काही कळताना विषय कसा म्हणू समा कोणा काही गोत ना. लढाई मात्र जोर जोर चलतास. आज सकाळी तिथला बा महिना तिगल तोंड पडेनी. तीन केलेल चहा पिनी, तीन केलेल खाण खायनी. मागीर हावेंची ताका चा कोरनू मागीर फोव काल्लोन दिले. कसन करचे बाळंदलेल पोट नवे. पूतन उपासीच कामा चमकले रे. अवसूल मन ऐकतवे नाही. मक्क मात्र नाही. सुरेखा काही भारी बेजार दल्ला. कसन की अबा एक पंता हावे लेकले वन्माला फोन कोण निमगूचे म्हणून. मागीर तीन थेरडता बसले रे. ते चढवायला वस्तू कसाने. मागीर नुताची उतरा लढाई दवचे प्रनाक्का म्हणून नुता राबली. कसं कोरका म्हणून कळना. एकडेन धुव एकडेन सून. दोघे चांग मनुष्य. कसला कशी दल्ली म्हणून मात्र कळनी. सुरेख सांगता कसने उरलेनी म्हणून. ती दुसऱ्या प्रत शिवलेली आहे. कसं म्हणून मग करत दत्ता ना बा. नाही सुरेखल बग्गे मंचिदಲ್ಲ ರೀ. ती तशी उरलेश ना. आणि ती पाप घरातून बाहेर वचाने कोणाला सांगते. कसं दल्ला कसं विशेष पुरो ಹೊಳೆ ಮಾ ಎಕ್ಕಡ ಪಳಗೋಚಿಕೆ ಸುರೇಖ್ ಬಿನಿ घरा असगो. हे कोणा शिवलाय सबा. हो सुन माय कसा विषय गो. कसं लागतं शिवलाय तसं. यो अंग बैस चिके होगुरुल्ले गो साहेबिनी. सुरेख घरा ना नवे असगो. ती घरात तू असं कसं लागतं शिवलाय तसं. सुरवेरी मिगेल ಮತ್ತೆ वाईट जाऊन गेला साहेबिनी. तज्वे तू अश कसकसन की उला नका. ते कसन विषय म्हणू डायरेक्ट उल्ले पण या. तू काही कळलावे ते. तू काही कळलावे मला कसं गोते. समज सांगो साहेबिनी. फस्ट ಮತ್ತೆ कुंभ जाऊन गेला. तू डायरेक्ट उल्लेदला उल्ले गो नतलर नका. अयो हा तुमगेल घरा खबर सांगचा येईल गो. आतितले एक विषय मिगेल कन्ना पडली गो. ते तुका सांगूनच म्हणा येईल गो साहेबिनी. मागीर तुगल सुन्ने नायकूचे हंग रणरंग दवचे हे पर नक्क म्हणू अस जागृतेर उरलेल गो. तू इतलं सांगलं मागिरी आणि मग कुल्लोचे कसं बయ్య डायरेक्टली सांगत पड. हावे तवाळ दुकून तू खेंची सांगील गो. ते कसन विषय म्हणू नेरा सांगून सोडे. मक्का हे विषय सुंदरीन सांगील गो. तिक्का मर्ता पज्जा बैलेन सांगील के. मर्ता पद्मा तू गोतस मो चढपयले बापूसू. हे गावन तू पद्ना पज्जनी मर्ता पज्जा दोग जण अज्जा. ಸಾನ್ ಪ್ರಾಯದಕ್ಕೂ ಚಾಜ್ಜೋಚಿ ಪಳೆ ತಗಲ್ ಬೈಲೆನ ತಿ ಸಾಕುಮ ಏನ್ ಸಂಗಿಲ್ ಖೇಂಗೋ कसं म्हणरी तुगल सुरेखान वनमाला बघी खंडापिटे उलेल्या खिंगो. कसं ने सुरेखान वनमाला बघी खंडापिटे उलेल्यावे कोणाला उलेल खिंगो. मग गोतसल्यावर ती घरातून बाहेर वचनी मुगो. ते कोणाला गुल्लेले कसन म्हणून गोत ना गो. गलेरी सुरेखान उलेल होई खिंगो. ते कसं दल्ला म्हणरी ती साकु मईल बहिणी बेबी अस पळे. बेबी अक्का तू गोतस मो ती तुगल दुवेल गावंत वर्ष मुगतीने कैंची कैकी बिटरी. तिक्का ही कणकी हरडिकेन मिळेलतेत ना. कसं की पर सांगून रडली खैंगो. सुरेखान तिकी एक सांगून एक सोनी खैगो. तांगल घरान खाऊच्या ना जेवच्या ना. बरी दुर्बळ मला दुर्बळी तशी अशी म्हणून एक राशी उलेली खैंगो. तीन तिगल अक्काला सांगलं कै. मग ते छल्लीन रोडचे पोळाच्या दायना गो. कसं म्हण विचारसी म्हणून. ती कशी सांगता. ती घरा दुखून बाहेर वच्चा ना मो. तिका खाऊचे जेवचे टीव्ही मुखार बशी मो. ती कसं की सुंदरी लग सांगल्या खै. तू तांगल घरा वत्ते नवे पळले म्हणून. सुंदरी कसं की उलोच्या बहीण केल कै. पुळती नाही कितापती केला मो. आणि तुगल तोंड बारी बाव नसील कै. तकाची तुगला सांगता तिका धैर्य येणी कै. तिने मिगे लगी पुरा सांगली गो अशेशी म्हणून. तुगल सुरेखा उणेच वे उलैतलीच्या बा. हंग मक्का पडे ना एगड उल्लच्या इलरी कसं एक उल्लेल कुडले तशी शिकोन मक्का जवाब देती आणि नंदे सुटवे ती. नाही मारायती हाव घरात तू अस. सुरेखा घरा दुकून बाहेर वचनी कोणाला उरलेली ती. केद्दान उरलेली आहे. हंगेले नंद बहुजन हे गलाटो कसं म्हणून ಮತ್ತೆ ಒತ್ತನ ಪಳೆ. तुगला दंपून दवरच कसं ने
काल आमगे ते होड गलाट दल गो महिना तक कोण की सांगले खै कोण सांगले किती म्हण ताणे सांगनी गो दलरी सुरेखक मत तोंड हिलवरी सौल गो आवनी हन्नी कष्टी चुकैले अत्त पडेलरी हे अनेक नमने तस्क गो कसं गो हे सुद्दी अयो तुका गोत ना तितलेची सुरेख काय उणेत ना समा उलयत गोती आमगेल घरा इल्तेत ना गायन अलग थोडे उलयत वेती बरी तुगेल सुद्दी गो तुगेल वे सवता असता हांव ऐकलरी ऐकनातील वरी अशे हांव एद्रा इल्वे अयो विषय कूडले चेंज कोण सोडता निगेल माय बंगार तशी अशी म्हण कशी गड भितर तशी चेंजत की दवाक ಗೊತ್ತು गो तीन मनमालल ಬಗ್ಗೆ ಉಲ್ಲನು ಉಲ್ಲನಸ್ತಾ पळले तू चढ सुनेक मात्र बसकोन घेनाका पळे मागीर तुका भारी कष्ट दत्ता ना गो मराठी मिगेल सून कसं म्हण मग गोत नावे तशनी ती उलचक साध्य ना गो हे कसं विषय की कसं दल्ला की असो आवनची वनमाला फोन कोण सांगता आणि खैं खैं दुकुनु कस कसा विषय येऊचेस की थो कसने ना गो हिने तिक्क तोंडा इल्वरी सांगला काही तंगलगरान खवचना केदने पळेलरी ते सल्ला उपकरी सल्ला सुक्के हेंची पुरा खवचे आणि हप्पुಡು इंगाळर बज्जितती बज्जिला तक त्यालवच म्हणरी बरी बोट लागोच मात्र म्हणून कसकसंकी सांगल्या खै गो सांगेल वय्यब्बा आणि सांगनशी ती चल्ली रडतवे कसं म्हणलकला दुवेल पशी तुका सून छोडदल्वे पळे पळ सांगतास चढ सुनेक मात्र बसकोन घेनाका मागे तुका भारी कष्ट दत्ता माई मग कानिके अनिके हे पुरा सैसून घेवचेदाय ना हाव आता हुन्नेक फोन करतलीची काल पडल्यार हन्नी इतली उलयलदल्ले आता सुनमाई उलयतास आणि कितले जणांनी येऊन अशे उलयचेस की तुम्ही कसंदला करत नाही तुमगे लेद्राकाची हाव हुन्नेक फोन करनु हाव कसा उरलेला म्हणू निमगिता तुम्ही मात्र आडे वचना मग ते कसा विषय म्हणून दाव का अयो देवा तुका हे कशी कळलं गो कशी कळ मिळाली हाव तवल दुकोन ऐकतास तुम्ही उलयतास ते कसं म्हणलकला मिगेल बग्गे आत्ता तुमगे लेद्राका कसा विषय कंची सत्य कंची पट्टी म्हणू तुमगे लेद्राकाची तीर्मान दवो आत्ता हांव होन्नेक फोन करता सुरेखा तुका कोप येवची सहज बेजार दल्ला हे प्रह ना म्हणा तश म्हण तू वनमाला फोन केलेरी मागिरी गलाटांकी होडतायत गो म्हाका त्यांची भैया ती मागिरी ते रडता बसली म्हणरी मागिरी तिगेल बम्मून चढू पुरा आमचेर कोपतात नाही गो आता ती तिगेल बमणाक पुरा सांगून तगल माती कितलं वाईट जाला की सुररी तो कोप्पा मनुष्य आणि तू आता फोन केल म्हणरी ताण फोन उबर घेऊन तुक तोंडा इल्वरी सवलरी मागिरी महिनातन ताण तक सवलरी हे प्र रामायण दलर बारी कष्ट गो मा नाक गो फोन कोची नाक गो माई तुमका सुने पशी दू होडी होई आ ओपता कितल म्हणरी रक्त संबंध होड हसो दलरी कसं विषय म्हण कोळका नवे हाव कसने उल्लेल ना म्हणरी कोणी हंग नमगता नाती हाव डायरेक्ट होन्ने लगी निमगिता हाव कसन उल्लेल म्हण क्लियर दव तन्नी पडेल मक्का घरातून बाहेर घालतात काय बाहेर घालचे होई म्हण दलरी विषय कसा म्हण कोळका कंचे न्याय कंचे अन्याय म्हण कळका हाव आणि नुता बसले म्हणरी दाऊच अच्छी नाही तीर्मान दाव का माई हे तीर्मान दाव का तिची कसन दत्की दाव मागीर पळय येते आज सध्या का मिगेल वैरसील आपादने दुकुन हाव दूर दाव का मिगेल पर न्याय असताना हाव कसले बिव का हाव ते कसले तिक मळलेले नाम मळलेले नाम म्हणगिरी हाव कसले हे पर ऐकून घेव का तू सांगचे करेक्ट गो सुरेखा एक काम करता आवंच फोन करता सुरवे हाव उलयता दैतवे हाँ तशी करत माई